नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण कोबीची वडी ही रेसिपी बघणार आहोत। कोबीची भाजीपेक्षा कोबीची वडी ही टेस्टी लागते। तर त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघूया। एक मीडियम अर्धा कोबी घेतलेला आहे, पाव किलो बेसन, एक वाटी कोथिंबीर, 3 चमचे आला लसूण पेस्ट ज्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, 2 चमचे धना पावडर, 1 चमचा लाल तिखट, 1 मोठा चमचा जिरे पावडर, 1 चमचा हळद पावडर आणि मीठ घेतलेला आहे चवीपुरता आणि तेल लागणार आहे आपल्याला। प्रथम आपण कोबी घेऊया आणि ही कोबी आपण बारीक केलेली आहे, त्यामध्ये मीठ घालूया आणि मिक्स करून घेऊया। आलं लसूण पेस्ट घालूया आणि छान मिक्स करून घेऊया। तिखट घालूया, धना पावडर, जिरा पावडर, हळद, कोथिंबीर मिक्स करून घेऊया चांगली। मिक्स करून झालेली आहे। यामध्ये आता आपण बेसन घालूया। जसं आपण पीठ मळतो तसं हलक्या हाताने हे आपल्याला मळून घ्यायचं आहे हळूहळू। एक चमचा पाणी घालूया आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी घालूया, जास्त पाणी नाही लागणार। 2-3 चमचे भरपूर झाले याला पाण्याला। कोबीमध्ये स्वतःचा ओलेपणा एक असतो आणि मीठ टाकल्यामुळे कोबीला जास्त पाणी सुटलेलं असतं, म्हणून पाणी आपण थोडंच घालायचं आहे। कोबीच्या वडीचे मिश्रण तयार झालेलं आहे। हे आता आपण कुकर मध्ये लावून घेणार आहोत। कुकरच्या डब्यामध्ये एक छोटी डिश ठेवलेली आहे, त्यावर आपण ही जाळी ठेवणार आहोत। जाळीला तेल लावून घेऊया। त्यावर आपल्याला जो कोबीच्या वडीचा आपण मिश्रण तयार केलेलं आहे ते हलक्या हाताने थापायचं आहे। मिश्रण हे जास्त जाड किंवा पातळ नाही ठेवायचं, मीडियम रुंदीचा हे मिक्सचर ठेवायचं आहे त्याच्यावरती। मिश्रण तयार आहे जाळीला लावून। अशाच प्रकारे आपण एक दुसऱ्या छोट्या डिश वरती तेल लावून हे मिश्रण थापून घेऊया। जाळी डब्यामध्ये ठेवली आहे। दुसऱ्या डिशला आपण तेल लावून घेतलेलं आहे, त्यावरती मिश्रण थापूया, हलक्या हाताने मिश्रण थापूया। कोथिंबीर भरपूर वापरल्यामुळे वडीना सुगंध आणि स्वाद पण छान येतो। कुकर मध्ये 1.25 ग्लास पाणी आणि जाळी ठेवलेली आहे, त्यामध्ये डब्बा आणि त्यावर प्लेट असं ठेवून घेऊन कुकरला 3 शिट्या देऊया। कुकरला 3 शिट्या होऊन मिश्रण थंड झालेलं आहे, ते आपण काढून घेतलेलं आहे आणि छान कडक झालेलं आहे। आपल्याला कडकच मिश्रण हवं आहे। जर ते मिश्रण नरम असेल तर ते शिजलेलं नाही असं समजावं। आपण आता ह्याचे काप करून घेणार आहोत सुरीने। छान आपल्याला हवं तसं मिश्रण कडक झालेलं आहे। मी चौकोनी आकाराची काप काढलेली आहेत, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे आवडीच्या आकाराची काप काढून घ्यावी। काप रेडी आहेत आपली तळण्यासाठी। कढईत तेल तापलेलं आहे, त्यात आपण हळूवार कोबीची वडी सोडणार आहोत। गॅसची आच मीडियम ठेवलेली आहे आणि हे वडी गोल्डन ब्राउन होईपर्यंत आपल्याला तळायचे आहे। छान गोल्डन ब्राउन झालेली आहे कोबी। अशा प्रकारे आपली कोबीची वडी रेडी आहे। खूप चविष्ट झालेली आहे। तुम्ही ही कोबीची वडी करून नक्की पहा आणि कसे होतात ते सांगायला विसरू नका। व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राइब करा। थँक यू।